सोलापूर महानगरपालिकेची प्रभागनिहाय 26 प्रभागांची प्रारूप मतदार यादी आज गुरुवारी जाहीर होईल। या सर्वच प्रभागात सरासरी 30 ते 35 हजार इतकी मतदार संख्या असेल। त्यावर 27 नोव्हेंबर पर्यंत अर्कती व सूचना दाखल करण्यात येतील। राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सदरची संख्या निश्चित केली आहे। त्याप्रमाणे निवडणूक कार्यालयाने मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी निश्चित झालेली यादी डाउनलोड केली आहे। त्यानुसार प्रभागनिहाय आराखडा तयार केला। पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निवडणूक कर्मचाऱ्यांना घरोघरी जाऊन मतदारांचे सर्वेक्षण करण्यास सांगितले आहे। तसेच दुबार मतदारांची पडताळणी होणार आहे। इच्छुक उमेदवारांना शुल्क आकारणी करून मतदार यादी देण्यात येणार आहे।